वल्ला हबीबी कम टू दुबई. काय वाटतंय? दुबई ट्रिप स्टार्ट. कोल्हापुरातून मुंबईला निघालेलो आहे. ज्योतिबाच्या नावानं बोला. दात दाखवा सगळे. कुणाची दात चका माझी दिसा माझी. हा आत्ता का बाई सस्याची दिसली. आता सगळी दिसली. حبيبي يا نور العين يا ساكن خيالي عاشق بالي سنين ولا غيرك في بالي حبيبي يا نور العين يا ساكن خيالي عاشق بالي سنين ولا غيرك في بالي. पुण्यात आलेलो. पुणे क्रॉस करून आम्ही आता मुंबईचा एक्सप्रेस हायवे धरलेला आहे आणि 1-2 तासात आम्ही मुंबईत पोहोचतो. मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट, छत्रपती शिवाजी टर्मिनल्स. ولا غيرك في بالي حبيبي يا نور العين يا ساكن خيالي عاشق بالي سنين ولا غيرك في بالي حبيبي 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 يا نور العين حبيبي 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 يا نور العين حبيبي. आता आमच्या सगळ्यात प्रोसिजर झालेले आहेत एअरपोर्टमध्ये आणि दुबईची आता आम्ही सुरुवात केलेली आहे. आता आम्ही बोर्डिंग गेटकडे निघालेलो आहे. أجمل عيون في الكون أنا شفتها الله عليك الله على سحرها أجمل عيون في الكون أنا شفتها. दुबईमध्ये आमची एंट्री झालेली आहे आणि आता आम्ही दुबईच्या एअरपोर्टवरनं बाहेर आमच्या ड्रायव्हरला शोधायसाठी निघालेलो आहे. आमचा ड्रायव्हर बाहेर येऊन थांबलेला आहे आणि आता आम्ही एअरपोर्टमधून बाहेर पडत आहे. تنور ليالي चला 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 चला. حبيبي حبيبي يا نور العين حبيبي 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 يا نور العين حبيبي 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 يا نور العين حبيبي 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 يا نور العين يا ساكن خيالي حبيبي يا نور العين يا ساكن خيالي عاشق بالي. दे आमची कार ट्रिप चालू झाली. हां हां. अल्ला हबीबी कम टू दुबई. Hello, Habibi. Come to Dubai. Ah. Welcome, Ji. Welcome, Ji. वेलकम वेलकम. थँक्यू. Welcome, Ji. इधर तो दुबई है ना, ऐसे रोड होते हैं, हम लोग चाय इधर रखते हैं. हाँ, चाय पियो इधर, चाय पियो, खाना कुछ- पिएगा. अच्छा. उठ के गिरेगा. हाँ है. अच्छे इधर खासे तो पेट होटल. का पानी नहीं हिल रहा. हाँ, ये तो होते ऐसे ही है, पता है ऐसे दुबई. सही है सही कोई है. मामूली पैसा नहीं है, पूरा दुबई रेडार है. बराबर बराबर. है. कितने एयरपोर्ट, कितने लोकेशन है, देखो रास्ते. सही सही. वेलकम टू बुर्ज खलीफा. यस यस. ये मेरा जी सब किसका दिख है? रहा है. हाँ. टैक्सी वाला मिला थी ना. हाँ रेडी. अलग है. 20 साल हो गए तेरा इधर. हाँ उस टाइम ये ब्रिज ये सामान वामान नहीं था, पूरा रंबल था. सब आपके सामने ही हुआ. सब मेरे सामने हो गए. ऐसे हमको भी लोग कह रहे थे इससे पहले. हाँ इसका किंग देखा ये इसको बोलता है शेख राशिद. अभी ये बेचारा बुढ़ा हो गया, इसका बेटा है ऐसे वो हाँ, कर रहा है. अच्छा, हाँ वो हाँ. वही चलाते हैं. मतलब है हाँ. आप लोग बोलते हो बॉस. बॉस. अच्छा. शेख राशिद मोहम्मद. हाँ शेख राशिद इसका बाप का नाम है. अच्छा अच्छा. इसका अपना नाम है मोहम्मद. अच्छा हाँ हाँ. शेख राशिद बिन मोहम्मद. 20 साल पहले तो इधर कुछ नहीं था. मतलब है बेटा. 20-25 साल पहले तो इधर कहाँ कुछ नहीं था ना. वो तो
सादा जमाना ये है ना 20-25 साल के बाद ही अभी डेवलप हुआ है। حبيبي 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 يا نور العين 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 يا ساكن आता इथे خيالي संध्याकाळचे 6:30 वाजले. आता आम्ही मरीना क्रूजला डिनर करायसाठी जाणार आहे. त्यासाठी आता आमची गाडी इकडं आम्हाला पिकअप करायला येणार आहे. त्यासाठी मी आता वाट बघायला लागलो गाडी कधी येते. आली वाटतं. Vet inte utgång Habibi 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 Du tar farlig Gett en time Vet inte utgång Habibi Du tar farlig Gett en time Vet inte utgång Habibi इंडियाची सगळी कशी बसली होती. इंडियाची सगळी गेट उघडलं बघा. पळतात बघा. तसं सगळी पाय बघा. आमची मम्मी पुढं अगं थांब की जाऊया. होय होय जबरदस्त. गप्प्या बघायलाच काय ईद साठी أنا متمكنة ومش ممكنة أنا مش هتكرر تاني تعمل مشكلة هعمل مشكلة وتشوف الوش التاني أنا متمكنة ومش ممكنة أنا مش هتكرر تاني لا كل اللي أنا مش من هنا من توبتي يا ابني أنا شخصية قوية فبلاش تستهون بيا أنا ممكن أفوت بمزاجي بس أنا مش لقمة طرية أنا متمكنة ومش ممكنة أنا مش هتكرر تاني أعمل مشكلة هعمل مشكلة وتشوف الوش التاني أنا متمكنة ومش ممكنة أنا مش هتكرر تاني لا كل اللي أنا مش من बोल्या जरा जरा चल की जरा जरा ना जरा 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 तेवढं नाही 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 व्यवस्थित व्यवस्थित तुझा द्यायचा أنا متمكنة ومش ممكنة أنا مش هتكرر تاني أعمل مشكلة هعمل مشكلة وتشوف الوش التاني أنا متمكنة ومش ممكنة أنا مش هتكرر تاني لا كل اللي أنا مش من هنا لا أنا من كوكب تاني مسيطرة بمشي مسطرة بخليك لو شفت في شارع بتبص لورا أيوة بوصيك
गुड मॉर्निंग. नेक्स्ट डे. आज आमच्या दुसऱ्या दिवशी सुरुवात झालेली आहे. आज सकाळी सकाळी आम्ही नाश्ता करायला आलेलो आहे ब्रेकफास्टला. काय मॅडम. आणि आता आम्ही ब्रेकफास्ट करून आज दिवसाचा आमचा प्लॅन काय काय आहे. पहिल्यांदा आम्ही डॉल्फिन शोला जाणार. डॉल्फिन शो झाल्यानंतर आपण डेझर्ट सफारी हे 2 आज प्लॅन आहेत. आज संध्याकाळपर्यंतचा प्लॅन फिक्स. आणि आता आपण नाश्ता करूया. नाश्ता गबरूशेठ हे इथं ह्याचं ट्रेनचं तिकीट काउंटर आहे. तिकीट ऑफिस. हां हां ट्रेननं मारूया की आपण. त्या दिवशी ह्याला जायचं आहे ना गोल्डसुकला. ट्रेननं जायचं आलं तर जाऊया. चॉकलेट काउंटर आहे.